Hello students, welcome to the Sapna Homeschooling YouTube channel, and today we are going to see 4.5 lesson Festivals of Northeast India from your 8th standard English textbook. नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण फेस्टिवल ऑफ नॉर्थ ईस्ट इंडिया या लेसनचे हार्ड वर्ड्स बघूया. कारण कोणताही धडा समजून घेण्या अगोदर इंग्लिशचं स्पेशली तुम्हाला हार्ड वर्ड्स माहिती असणं फार गरजेचं आहे. धडा समजून घेणं आणि उत्तर लिहिणं दोन्ही सोपं जातं. चॅनलला नवीन असेल तर चॅनल पटकन सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. फेस्टिवल्स म्हणजे सण. नॉर्थ ईस्ट म्हणजे ईशान्य. सेलिब्रेट म्हणजे साजरा करणे. फेअर्स उत्सव साजरे केले जातात. रिलेशन संबंध नाते. सीझन म्हणजे हंगाम किंवा ऋतू. फीचर्स वैशिष्ट्य प्रमुख आकर्षण. कॉमन सामान्य सार्वजनिक सर्वांसाठीचं. स्टेट्स म्हणजे राज्य. रिजन म्हणजे प्रदेश किंवा भूभाग किंवा प्रांत. कन्सिस्टिंग म्हणजे समावेश करणे चा बनलेला असणे. डायव्हर्स म्हणजे विभिन्न भिन्न कित्येक. कल्चर संस्कृती सांस्कृतिकपणा. कम्युनिटीज म्हणजे समुदाय. ट्राईब्स म्हणजे जमाती किंवा वंशटोळी. युनिक अद्वितीय विलक्षण. एन्थुझियाझम उत्साह आस्था. ॲग्रिकल्चर शेती शेतकी कृषी विद्या. ट्रॅडिशनल म्हणजे पारंपरिक. ब्लेस्ड पवित्र किंवा सुखी. लश समृद्धीचे टवटवीत ताजे. मायटी म्हणजे पराक्रमी शक्तिमान किंवा प्रबळ अफाट. रिलिजन्स म्हणजे धर्म. कास्ट म्हणजे जाती. हार्वेस्टिंग म्हणजे पिकाचा हंगाम. कंप्लीशन म्हणजे पूर्ण. सोविंग म्हणजे पेरणी. जॉयस म्हणजे आनंदी. ब्रिक्स म्हणजे चपळ. अनयुज्युअल म्हणजे असामान्य विलक्षण. इन्स्ट्रुमेंट साधने उपकरणे वाद्य. पेपा एक प्रकारचं वाद्य. हॉर्न म्हणजे शिंग. सिम्बल म्हणजे झांज. क्लॅपर म्हणजे टाळ. हँडेड डाऊन पुढच्या पिढीकडे सोपवणे. जनरेशन्स म्हणजे पिढ्या एकाच काळातील सर्व लोक. कॉम्पिटिशन स्पर्धा चढाओढ. अट्रॅक्ट खेचणे आकर्षित करणे. व्हिजिटर्स म्हणजे पर्यटक. माउंटेनियस म्हणजे पर्वतीय. मेन्शन म्हणजे उल्लेख करणे. अँशियट म्हणजे प्राचीन फार जुना. लिटरेचर म्हणजे साहित्य वाङ्मय. फेस्टिव्हिटीज म्हणजे उत्सव. सर्टन म्हणजे अटळ. आणि डिस्कार्ड म्हणजे त्याग करणे किंवा संबंध तोडणे. चार्मिंग म्हणजे आकर्षक मोहक. बाइंड्स म्हणजे बांधून ठेवणे. रिवाइव्स म्हणजे पुन्हा चालू करणे. सॅम्च्युअस भव्य दणदणीत. फीस्ट मेजवानी. रिच्युअल विधी आचारपद्धती. राईज निजून उठणे. प्लेन्स पूर्ण सपाट प्रदेश. हेडगिअर मुंडाचे. फोक लोक. गॉग्स तास वाजवणे गोल थाळीसारखी घंटा असते. गॅरो म्हणजे मेघालयातील भटकी एक जमात. मार्क म्हणजे खूण किंवा चिन्ह. क्लॅड कपडे घातलेला आच्छादित. कॉस्ट्युम्स पोशाख पेहराव. बीट वाजवणे. रिदमॅटिक म्हणजे तालबद्ध. मॅनर रीत पद्धत. रिप्रेझेंट दर्शवणे. हंटिंग शिकार करणे. फिशिंग मासेमारी. युनिक अद्वितीय विलक्षण. कस्टम्स चाल रूढी. वाईल्ड बोर म्हणजे रानडुक्कर. टस्क म्हणजे सुळासुळका. प्रॉस्पेरिटी उत्कर्ष. प्रोटेक्शन संरक्षण. कॅलॅमिटीज आपत्ती. एन्करेज प्रोत्साहन किंवा उत्तेजन देणे. आर्टिस्टिक कलात्मक कलापूर्ण. ब्रिंग आउट विकसित करणे. टॅलेंट म्हणजे विशेष कौशल्य. इथे या लेसनचे आपण हार्डवर्ड्स बघितले. हा लेसन खूपच इंटरेस्टिंग आहे, नॉलेजेबल आहे. तर आपल्याला एकूणच फेस्टिवल्स ऑफ नॉर्थ ईस्ट इंडियाबद्दल खूप माहिती मिळणार आहे या लेसनच्या निमित्ताने. तर आपण हा लेसन पूर्ण बघूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा की तुम्हाला कोणता व्हिडिओ हवा असेल तर. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.